आज मी तुम्हाला शिळ्या भाकऱ्या राहिले तर त्याचा काय उपयोग करायचा ते सांगणार आहे। तर हे आहेत ह्या शिळ्या भाकरी आहेत। ही जी पदार्थ आहे ताज्या भाकरीचा नाही करायचा, तर हा पदार्थ शिळ्या भाकरीचाच करायचा, अतिशय छान लागतो। तर त्यासाठी लागणारे साहित्य आहे दही, मीठ आणि शिळ्या भाकरी। तर ॲक्च्युली ह्याच्यामध्ये ह्या दह्याचं ताक करून कोणी कोणी ह्याच्यावर फोडणी पण टाकतं, म्हणजे मोहरी जिरे वगैरे सर्व टाकून फोडणी टाकतं। तर पण मी काय करणार आहे की दह्याचं ताक करून त्यामध्ये मीठ टाकणार आहे आणि थोडंसं जिरे पावडर टाकून हे भाकरी जी आहे ते साधारणतः अर्धा तासासाठी भिजवणार आहे। तर आपण ताक दही जे आहे ते घुसळून घेऊन त्याचं ताक करूयात। हलवलेलं आहे मी, अशा प्रकारे पळीनं हलवून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता आपण पाणी टाकून घेऊयात। पाणी हे थोडंच टाकायचं जेणेकरून आपली जेवढी भाकरी आहेत तेवढं भिजलायला पाहिजे। तर यामध्ये आपण आता मीठ टाकून घेऊयात। मीठ टाकायचं, त्याचप्रमाणे ह्यामध्ये कुणी कुणी मोहरी टाकून जिरे टाकून ते कढीपत्ता कोथिंबीर ते टाकून ते फोडणी ह्या ताकामध्ये टाकून नंतर भाकरी भिजवतात। पण घरी जसं आमच्या घरी तरी ताकण भाकरी असं आवडतं, म्हणून मी भाकरी फक्त भिजवणार आहे। तर ह्यामध्ये आता आपण भाकरी जी आहे आता ते भिजवून ठेवूयात। आणि ह्या रेसिपीसोबत चटणी आणि ठेचा खूप छान लागतो। तर भाकरी कशी करायच्या, त्याचप्रमाणे ताक कसं करायचं, त्याचप्रमाणे चटणी आणि ठेचा कसा करायचा मी त्याचा पण व्हिडिओ दाखवलेला आहे, तर तो तुम्ही करू शकतात। आणि ही जी ताकातली भाकरी जी आहे ती करताना तुम्ही त्यामध्ये ताक फोडणीत न टाकता फोडणी ताकात टाकून हा पदार्थ बनवता येतो। अरे मी ताकामध्ये भाकरी टाकलेली आहे। ही जेवणाच्या अगोदर एक 10 ते 15 मिनिट अगोदरच भिजवून ठेवायची, नाहीतर जास्त मऊ झाल्यानंतर ही भाकरी चांगली नाही लागत। तर तुम्ही पण हा जो पदार्थ आहे तो अतिशय म्हणजे जुना पदार्थ, आजीचा पदार्थ आहे। तर तुम्ही पण हा पदार्थ करून पहा। आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा। धन्यवाद।